नमस्कार, वी आर स्टडिंग रिलेटिव ॲटॉमिक मास. आपण सापेक्ष अणुवस्तुमान याचा अभ्यास करत आहोत. नाउ व्हॉट इज मीन बाय रिलेटिव मास, सापेक्ष वस्तुमान म्हणजे काय? सो रिलेटिव मास इज अ मास विच इज कॅल्क्युलेटेड बाय कम्पेरिंग विथ अ स्टँडर्ड युनिट. A mass which is calculated by comparing with a standard unit. Relative mass kiwa sapekshi vastuman mhanje je vastuman ekadya standard unit shi tulna karun nishchit kelela ahe. Ekadya standard unit shi tulna karun nishchit kelele kiwa kadlele vastuman mhanje relative mass. Now what is mean by relative atomic mass? So relative atomic mass is the mass of an atom which is determined by comparing with the mass of reference atom. Relative atomic mass is the mass of an atom which is determined by comparing with mass of reference atom. म्हणजेच संदर्भ अणूच्या वस्तुमानाशी तुलना करून निश्चित केलेले अणूचे वस्तुमान म्हणजेच सापेक्ष अणुवस्तुमान. एखाद्या संदर्भ अणूच्या वस्तुमानाशी तुलना करून निश्चित केलेले ठरवलेले अणूचे वस्तुमान म्हणजेच सापेक्ष अणुवस्तुमान. इट मीन्स दॅट टू डिटरमाइन द रिलेटिव ॲटॉमिक मास रेफरन्स ॲटम इज रिक्वायर्ड. टू डिटरमाइन द रिलेटिव ॲटॉमिक मास रेफरन्स ॲटम इज रिक्वायर्ड. म्हणजेच सापेक्ष अणुवस्तुमान निश्चित करण्यासाठी एखाद्या संदर्भ अणूची आवश्यकता असते. अँड इन द लास्ट व्हिडिओ वी हॅव सीन दॅट सिन्स हायड्रोजन बीइंग लाइटेस्ट ॲटम इट वॉज इनिशियली सिलेक्टेड ॲज रेफरन्स ॲटम. इन द लास्ट व्हिडिओ वी हॅव सीन दॅट सिन्स हायड्रोजन बीइंग lightest atom it was initially selected as reference atom and in this scale the relative mass of hydrogen atom was accepted as 1 and atomic masses of all other elements were determined by comparing their mass with mass of hydrogen atom. The atomic masses of all the elements were determined by comparing with mass of hydrogen atom. But the atomic masses of many elements, but the atomic masses of many elements which were determined by comparing with mass of hydrogen atom came out to be fractional. The atomic masses of many elements which were determined by comparing with hydrogen atoms came out to be fractional. म्हणजेच आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे
की हायड्रोजन अणु हा सर्वात हलका असल्यामुळं सुरुवातीच्या काळात हायड्रोजन अणूची संदर्भ अणु म्हणून निवड केली गेली आणि त्या मापन पद्धतीमध्ये हायड्रोजन अणूचं सापेक्ष वस्तुमान एक असे गृहीत धरले किंवा स्वीकारले गेले आणि सर्व मूलद्रव्यांच्या अणूची वस्तुमानं हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाबरोबर तुलना करून निश्चित केली गेली. परंतु हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाबरोबर तुलना करून निश्चित केलेल्या अणुवस्तुमानांपैकी अनेक किंवा बऱ्याच मूलद्रव्याचे अणुवस्तुमाने बऱ्याच मूलद्रव्याची अणुवस्तुमाने ही अपूर्णांकामध्ये आली. हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाशी तुलना करून सर्व मूलद्रव्यांची अणुवस्तुमानं निश्चित केली, परंतु त्यामध्ये अनेक मूलद्रव्यांची अणुवस्तुमान हे अपूर्णांकामध्ये आली. अँड देअरफोर इन द कोर्स ऑफ टाईम डिफरंट ॲटम्स वेअर सिलेक्टेड ॲज रेफरन्स ॲटम. देअरफोर इन द कोर्स ऑफ टाईम डिफरंट ॲटम्स वेअर सिलेक्टेड ॲज रेफरन्स ॲटम. हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाबरोबर तुलना करून सर्व मूलद्रव्याची अणुवस्तुमानं निश्चित केली, परंतु बऱ्याच मूलद्रव्याची अणुवस्तुमानं अपूर्णांकात आली आणि त्यामुळं काळाच्या ओघात अनेक वेगळ्या अणूंचा संदर्भ अणू म्हणून निवड केली गेली. उदाहरणार्थ हायड्रोजननंतर ऑक्सिजनची निवड केली आणि ऑक्सिजननंतर कार्बनची निवड केली. अँड देअरफोर नेक्स्ट आणि तेव्हा आता आपला पुढचा जे बघायचा तो पॉईंट आहे फायनली इन 1961 द कार्बन 12 कार्बन 12 ॲटम वॉज सिलेक्टेड ॲज रेफरन्स ॲटम. हायड्रोजन अणूनंतर अनेक अणूंची निवड संदर्भ अणू म्हणून केली गेली, परंतु शेवटी 1961 कार्बन 12 या अणूची संदर्भ अणू म्हणून निवड केली गेली. कार्बन 12 ॲटम मीन्स द कार्बन ॲटम विच हॅज 6 प्रोटॉन अँड 6 न्यूट्रॉन इन इट्स न्यूक्लियस. कार्बन 12 ॲटम मीन्स द कार्बन ॲटम विच हॅज 6 प्रोटॉन अँड 6 न्यूट्रॉन इन इट्स न्यूक्लियस. कार्बन 12 ॲटम किंवा कार्बन 12 अणू म्हणजे ज्या कार्बन अणूच्या केंद्रकामध्ये 6 प्रोटॉन आणि 6 न्यूट्रॉन आहेत असा कार्बनचा अणू म्हणजेच कार्बन 12 ॲटम. इट मीन्स द कार्बन ॲटम हूज ॲटॉमिक मास नंबर इज 12 द कार्बन ॲटम हूज ॲटॉमिक मास नंबर इज 12 ज्या कार्बन अणूचा अणुवस्तुमानांक 12 आहे. ॲटॉमिक मास नंबर मीन्स नंबर ऑफ प्रोटॉन प्लस नंबर ऑफ न्यूट्रॉन. तर ज्या कार्बन अणूचा अणुवस्तुमानांक 12 आहे असा कार्बनचा अणू म्हणजेच कार्बन 12 कारण कार्बन 12 शिवाय कार्बनचे आणखीन 2 आयसोटोप्स आहेत कार्बन 13 अँड कार्बन 14. दीज आर द 2 आयसोटोप्स ऑफ कार्बन ॲटम्स.
या कार्बन 12 शिवाय कार्बन 13 आणि कार्बन 14 असे आणखीन दोन कार्बनचे आयसोटोप्स आहेत. कार्बन 13 ॲटम हॅज 6 प्रोटॉन अँड 7 न्यूट्रॉन इन इट्स न्यूक्लियस, व्हाईल कार्बन 14 ॲटम हॅज 6 प्रोटॉन अँड 8 न्यूट्रॉन इन इट्स न्यूक्लियस. बट द कार्बन 12 ॲटम वॉज सिलेक्टेड ॲज रेफरन्स ॲटम. कार्बनचे तीन आयसोटोप आहेत, कार्बन 12, कार्बन 13 आणि कार्बन 14. या तीन आयसोटोपैकी कार्बन 12 या ॲटमची संदर्भ अणु म्हणून निवड केली गेली. देन इन दिस स्केल द रिलेटिव मास ऑफ कार्बन 12 ॲटम वॉज ॲक्सेप्टेड ॲज 12 इन दिस स्केल म्हणजे या मापन पद्धतीत. इन दिस स्केल द रिलेटिव मास ऑफ कार्बन 12 ॲटम वॉज ॲक्सेप्टेड ॲज 12 म्हणजे कार्बन 12 अणूच्या वस्तुमानाबरोबर तुलना करून इतर मूलद्रव्याच्या अणूचं वस्तुमान निश्चित करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत म्हणजेच इन दिस स्केल. तर या मापन पद्धतीत कार्बन 12 ॲटमचं सापेक्ष वस्तुमान 12 गृहीत धरलेलं आहे. And masses of all the atoms were determined by comparing weight one twelfth the mass of carbon 12 atom. कार्बन 12 ॲटम वॉज सिलेक्टेड ॲज रेफरन्स ॲटम. देन इन दिस स्केल द रिलेटिव मास ऑफ कार्बन 12 ॲटम वॉज ॲक्सेप्टेड ॲज 12 अँड मासेस ऑफ ऑल द ॲटम्स ऑल ऑदर ॲटम्स वेअर डिटरमाइंड बाय कम्पेरिंग विथ 1/12 द मास ऑफ कार्बन 12 ॲटम. कार्बन अणूचं सापेक्ष वस्तुमान 12 हे स्वीकारलं गेलं आणि इतर सर्व अणूंचं वस्तुमान कार्बन 12 अणूच्या वस्तुमानाच्या 1/12 वस्तुमानाबरोबर कार्बन 12 अणूच्या वस्तुमानाच्या 1/12 वस्तुमानाबरोबर तुलना करून निश्चित केलं गेलं. कार्बन 12चं अणुवस्तुमान कार्बन 12 अणूचं सापेक्ष वस्तुमान 12 हे स्वीकारलं गेलं आणि इतर सर्व अणूंचं वस्तुमान कार्बन 12 अणूच्या 1/12 वस्तुमानाबरोबर तुलना करून निश्चित केलं गेलं. कार्बन 12 अणूचं जे वस्तुमान आहे त्या वस्तुमानाच्या 12व्या भागाबरोबर कार्बन 12 अणूच्या वस्तुमानाच्या 12व्या भागाबरोबर
तुलना करून इतर सर्व अणूंची वस्तुमान निश्चित केली गेली या मापन पद्धतीत. देन इन दिस स्केल सिमिलरली त्याचबरोबर सिमिलरली इन दिस स्केल वन ट्वेल्थ मास ऑफ कार्बन ॲटम मास ऑफ कार्बन 12 ॲटम वॉज टेकन ॲज 1 ॲटोमिक मास युनिट. Or in short, 1 AMU, that is 1 atomic mass unit. Carbon 12 अणूच्या वस्तुमानाच्या 12व्या भागाबरोबर तुलना करून सर्व अणूंची वस्तुमान निश्चित केली गेली. मग त्यासाठी या मापन पद्धतीत काय केले ते सांगितले. सिमिलरली इन दिस स्केल 1/12 मास ऑफ कार्बन 12 ॲटम वॉज टेकन ॲज 1 ॲटोमिक मास युनिट. म्हणजेच कार्बन 12 अणूच्या वस्तुमानाच्या 12व्या भागाचं जे वस्तुमान आहे 12व्या भागाचे वस्तुमान आहे ते 1 ॲटोमिक मास युनिट असं गृहीत धरलं. इन दिस स्केल 1/12 मास ऑफ कार्बन 12 ॲटम वॉज टेकन ॲज 1 ॲटोमिक मास. म्हणजेच कार्बन 12 अणूच्या वस्तुमानाच्या 1/12 जे वस्तुमान आहे ते वस्तुमानाची किंमत 1 ॲटोमिक मास युनिट अशी गृहीत धरली. And then mass of all the atom was determined by comparing with 1/12 mass of carbon 12 atom. Then examples. Ata udaharan pahu. Example. So first example. The mass of hydrogen atom was compared with 1/12 mass of carbon 12 atom. Then mass of one hydrogen atom is equal to 1/12 mass of carbon 12 atom. Mass of one hydrogen atom is equal to 1/12 mass of carbon 12 atom and 1/12 mass of carbon 12 atom is equal to 1 atomic mass unit. Hence relative mass of one hydrogen atom is 1 atomic mass unit. म्हणजे जेव्हा हायड्रोजनच्या एका अणूच्या वस्तुमानाची तुलना कार्बन 12 अणूच्या वस्तुमानाच्या 12व्या भागाबरोबर केली त्यावेळेस
एका हायड्रोजनचं वस्तुमान, एका हायड्रोजन अणूचं वस्तुमान आणि कार्बन 12 1/12 वस्तुमान हे सारखेच समान असल्याचे दिसून आले. आणि त्यामुळं हायड्रोजन अणूचं रिलेटिव्ह ॲटम मास 1 हे निश्चित केलं गेलं. कारण हायड्रोजनच्या एका अणूचं वस्तुमान हे कार्बन 12 अणूच्या वस्तुमानाच्या 1/12 आहे आणि त्याची किंमत आहे 1 ॲटॉमिक मास युनिट. त्यामुळं हायड्रोजनच्या अणूचं रिलेटिव्ह ॲटम मास हे 1 ॲटॉमिक मास युनिट हे निश्चित केलं गेलं. सिमिलरली सेकंड एक्झाम्पल, मास ऑफ 1 ऑक्सिजन ॲटम इज 16 टाइम्स 1/12 मास ऑफ कार्बन 12 ॲटम. मास ऑफ 1 ऑक्सिजन ॲटम इज 16 टाइम्स 1/12 मास ऑफ कार्बन 12 ॲटम. म्हणजेच ऑक्सिजनच्या एका अणूचं वस्तुमान कार्बन 12 अणूच्या 1/12 वस्तुमानाच्या 16 आहे. 16 टाइम म्हणजे 16 आहे. कार्बन 12 अणूच्या 12 भागाच्या वस्तुमानाच्या 16 आहे. अँड देअरफोर रिलेटिव्ह ॲटॉमिक मास ऑफ ऑक्सिजन इज इक्वल टू 16 × 1 AMU, दॅट इज 16 AMU. ऑक्सिजनच्या एका अणूचं वस्तुमान हे कार्बन 12 अणूच्या वस्तुमानाच्या 12 भागाच्या 16 आहे. कार्बन 1/12 मास ऑफ कार्बन 12 ॲटम इज इक्वल टू 1 ॲटॉमिक मास युनिट. तर या 1 ॲटॉमिक मास युनिटच्या 16 आहे आणि त्यामुळं ऑक्सिजनचं रिलेटिव्ह ॲटॉमिक मास हे 16 ॲटॉमिक मास युनिट हे निश्चित केलं गेलं. हेन्स मासेस ऑफ ऑल द ॲटम्स वॉज डिटरमाइंड बाय कम्पेरिंग विथ 1/12 मास ऑफ कार्बन 12 ॲटम. तर अशा प्रकारे सर्व अणूंची वस्तुमानं हे कार्बन 12 अणूच्या वस्तुमानाच्या 1/12 मासबरोबर वस्तुमानाबरोबर तुलना करून निश्चित केली गेली. जर हायड्रोजन अणूचं वस्तुमान हे कार्बन अणूच्या 1/12 वस्तुमानाबरोबर असेल तर हायड्रोजन अणूचं रिलेटिव्ह ॲटॉमिक मास असेल 1 ॲटॉमिक मास युनिट. आता रिलेटिव्ह का म्हणायचं, तर याचं कारण हायड्रोजनचं वस्तुमान कार्बन अणूच्या वस्तुमानाबरोबर तुलना करून काढले म्हणून त्याला म्हणायचं रिलेटिव्ह ॲटॉमिक मास. तसंच ऑक्सिजन, एका ऑक्सिजन अणूचं वस्तुमान हे कार्बन 12 अणूच्या 1/12 वस्तुमानाच्या 16 आहे. म्हणजेच 16 × 1 ॲटॉमिक मास युनिट इज इक्वल टू 16. तर याप्रमाणे रिलेटिव्ह ॲटॉमिक मासेस ऑफ ऑल द ॲटम्स वेअर डिटरमाइंड, अशा प्रकारे सर्व अणूंची वस्तुमानं सापेक्ष वस्तुमाने निश्चित केली गेली. देन ऑन द स्केल ऑफ रिलेटिव्ह ॲटॉमिक मास
the mass of one proton is approximately equal to 1, while the mass of one neutron is approximately 1 on the scale of relative atomic mass. The mass of one proton is approximately equal to 1. Similarly, mass of one neutron is approximately equal to 1. म्हणजे या सापेक्ष अणुवस्तुमानाच्या मापन पद्धतीत एका प्रोटॉनचं वस्तुमान अंदाजे एक म्हणजे या ठिकाणी वन ॲटॉमिक मास युनिट एवढं आहे, तर एका न्यूट्रॉनचं वस्तुमानसुद्धा एक ॲटॉमिक मास युनिट एवढंच आहे. इट मीन्स मास ऑफ प्रोटॉन अँड मास ऑफ न्यूट्रॉन ॲप्रॉक्सिमेटली सेम. याचा अर्थ प्रोटॉनचं वस्तुमान आणि न्यूट्रॉनचं वस्तुमान हे जवळपास सारखं आहे, कारण ते एक ॲटॉमिक मास युनिट कारण प्रोटॉनचं वस्तुमान एक ॲटॉमिक मास युनिट आहे, न्यूट्रॉनचं अणुवस्तुमानसुद्धा एक, कारण प्रोटॉनचं वस्तुमान एक ॲटॉमिक मास युनिट आहे आणि न्यूट्रॉनचं वस्तुमानसुद्धा एक ॲटॉमिक मास युनिटच आहे. देन द नेक्स्ट पॉइंट इज unified atomic mass. नेक्स्ट पॉइंट इज युनिफाईड ॲटॉमिक मास, म्हणजेच एकीकृत अणुवस्तुमान. एकीकृत अणुवस्तुमान. नाऊ टुडे टू मेजर द मास ऑफ ॲटम directly various more accurate methods are developed. रिलेटिव्ह ॲटॉमिक मास जी संकल्पना आहे ती आहे 19व्या शतकातली, ज्यावेळेस विज्ञानानं जास्त प्रगती केली नव्हती, त्यावेळेस अणूचं वस्तुमान ॲक्युरेट मोजणं शक्य नव्हतं, त्यावेळेस सापेक्ष वस्तुमान ही संकल्पना पुढं मांडली गेली. परंतु आता टुडे काय सांगितलं या ठिकाणी, टुडे टू मेजर द मास ऑफ ॲटम डायरेक्टली various more accurate methods are developed. म्हणजे आज किंवा सध्या अणूचे वस्तुमान प्रत्यक्ष मोजण्यासाठी अनेक वेगवेगळ्या अधिक अचूक पद्धती विकसित झाल्या आहेत. अणूचे वस्तुमान प्रत्यक्ष मोजण्यासाठी म्हणजे अणूच्या वस्तुमानाची तुलना करून अणूचं वस्तुमान निश्चित न करता
अणूचं वस्तुमान प्रत्यक्ष मोजण्यासाठी अनेक वेगवेगळ्या अधिक अचूक पद्धती विकसित झाल्यात आणि त्यामुळं मग देअरफोर नाऊ इन्स्टेड ऑफ रिलेटिव ॲटॉमिक मास द युनिफाईड मास हॅज बीन ॲक्सेप्टेड ॲज युनिट ऑफ ॲटॉमिक मास आज अणूचं वस्तुमान प्रत्यक्ष मोजण्यासाठी अनेक वेगवेगळ्या अचूक पद्धती विकसित झाल्यात त्यामुळं पुढं काय सांगितले देअरफोर नाऊ इन्स्टेड ऑफ रिलेटिव्ह ॲटॉमिक मास द युनिफाईड मास हॅज बीन ॲक्सेप्टेड ॲज युनिट ऑफ ॲटॉमिक मास त्यामुळं आज किंवा आता रिलेटिव्ह ॲटॉमिक मास किंवा सापेक्ष वस्तुमानाऐवजी सापेक्ष अणुवस्तुमानाऐवजी एकीकृत वस्तुमान हे अणूच्या वस्तुमानाचे एकक म्हणून स्वीकारलं गेलं आहे. आज अणुवस्तुमानासाठी रिलेटिव्ह ॲटॉमिक मास म्हणजे सापेक्ष अणुवस्तुमानाऐवजी एकीकृत वस्तुमान हे एकक स्वीकारलं गेलं आहे. म्हणजे आता रिलेटिव्ह ॲटॉमिक मास हे एकक न वापरता युनिफाईड मास हे एकक अणुवस्तुमानासाठी वापरलं जातं हा त्याचा अर्थ. अँड दिस युनिट युनिफाईड मास दिस युनिट इज कॉल्ड डाल्टन हे जे युनिफाईड मास एकक आहे अणूच्या वस्तुमानाचं त्याला म्हणलं आहे डाल्टन अँड इट इज इंडिकेटेड बाय लेटर यू आणि ते जे युनिफाईड मास एकक आहे ते यू या अक्षराने दाखवतात वन यू. आता वन यूची किंमत किती आहे वन यू इज इक्वल टू 1.66053904 इंटू 10^-27 किलोग्रॅम वन यू दॅट इज वन युनिफाईड मास इज इक्वल टू 1.66053904 इंटू 10^-27 किलोग्रॅम एक युनिफाईड मास ची किंमत किलोग्रॅममध्ये एवढी आहे. हेन्स वी हॅव स्टडी द मास ऑफ अन ॲटम अँड अंडर दिस हेडिंग वी हॅव सीन रिलेटिव्ह ॲटॉमिक मास सापेक्ष अणुवस्तुमान अँड युनिफाईड ॲटॉमिक मास एकीकृत अणुवस्तुमान. धन्यवाद.